Good morning, student. This is our fourth lecture. In previous lecture, we see total points of the pattern of agriculture holding. First is meaning of agriculture holding. Second is economic. Third is basic. Fourth is optimum and family holding. Fifth is size of pattern holding in India. Sixth is categories of holding. This is all sub points of pattern of agriculture holding. Now we are going to see second main point of fragmentation, subdivision and consolidation of land holding. Students, this slide indicates you subject name. Subject name is structure and dynamic of Indian agriculture. In that, first topic is the pattern of agriculture holding. Now we are going to see second point, fragmentation, subdivision and consolidation of holding. Fragmentation derived from fragment. The fragmentation means the division of land into small pieces scattered at many places. Means individual wording tends to become broken up to into number of separate lots, open situated considerable distance from each other. Fragmentation holding is due to the subdivision properly of the joint owners, which of the whom wants share in which quality of the ancestor land means fragmentation. Manjej, विखंडन म्हणजे अनेक ठिकाणी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये जमीन विभागणे. सबडिव्हिजन आणि विखंडन या शब्दाचा अर्थ असा आहे की जमीन धारण अनेक ठिकाणी विखुरलेल्या कृषी जमिनीच्या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागली गेली आहे. यामुळे शेतीच्या व्यवस्थापनाची किंमत वाढते आणि शेतीचा व्यवसाय एक सौकिक बनतो. जमीन विखंडन ही एक घटना आहे जेव्हा एखाद्या घरगुती मालकीचे किंवा भाड्याने न घेतलेले अनेक प्लॉट चालवते. त्याच वेळी जमीन खंडित करणे ही परिस्थिती म्हणून परिभाषित केली जाऊ शकते. एका शेतातल्या घरातील अनेक न संमिश्र भूखंड असतात. या बहुतेकदा विखुरल्या असतात. म्हणजेच फॅमिली कुटुंबाच्या आकारात वाढ होत असताना जमीन मालकाच्या मृत्यूवरून शेती मालाचे हळूहळू वारसदारामध्ये विभागले जात आहे. म्हणजेच फ्रॅगमेंटेशन म्हणजे जमिनीचे विभाजन होणे. म्हणजे एखादी फॅमिली आहे, समजा त्याच्यामध्ये तीन चार भाऊ आहेत आणि वडिलांच्या मृत्यूनंतर ती जमिनीमध्ये वाटणी होते आणि प्रत्येकाच्या नावावर वेगवेगळी त्या पूर्ण जमिनीचा वेगवेगळ्या तुकड्यामध्ये विभाजन होते. तर या फ्रॅगमेंटेशन मध्ये जवळपास तेच जवळपास एक्सप्लेनेशन दिले आहे आपल्याला. ऍडव्हान्टेजेस ऑफ सबडिव्हिजन अँड फ्रॅगमेंटेशन ऑफ होल्डिंग. फर्स्ट ऍडव्हान्टेजेस इज टू मेक यूज ऑफ डिफरंट सॉइल कंडिशन, लेबर अँड टाइम. बाय हॅव्हिंग स्कॅटर्ड होल्डिंग इन डिफरंट part of village, the farmer are able to advantages of different soil condition, facilitate distribution worth in the field. Many times it does happen that remain in one part field is another part remain day. So in such condition farmer where benefits at least from one plots. Next advantages is acts as an insurance. In the process of fragmentation every holder gets share of all quality of soil. The variety of crop can be cultivated and acts of insurance against total failures of crop. Vegetables crops and garden crops requiring close watch and personal supervision can grow small units of cultivation. म्हणजे विखंडन प्रक्रियेत प्रत्येक धारकाला मातीच्या सर्व गुणांचा वाटा मिळतो. पिकांची वास्तविकता जोपासली जाऊ शकते आणि विम्याच्या कृतीमुळे पुन्हा पीक विभाजकाला पिके आणि बागांची पिके पूर्णपणे यशस्वी ठरवली जाऊ शकते. थर्ड ऍडव्हान्टेजेस इज प्रिव्हेंट्स द डिव्हिजन ऑफ सोसायटी. इन द प्रिव्हेंट्स ऑफ डिव्हिजन ऑफ सोसायटी हॅव टू क्लासेस. फर्स्ट इज लँडलॉर्ड्स, सेकंड इज लँडलेस.
इट हेल्प्स द ब्रिंग इक्वेलिटी एंड ब्रेवेस्ट क्लास. Disadvantages of subdivision and fragmentation of holding. First is the subdivision and fragmentation resulted into uneconomic holding and unremarked agriculture industry. Second is waste of land in varieties of ways. Third is wastage of time. Fourth is difficult to irrigate the fields. Fifth is difficult to use improved implements. Sixth is increase in the proportion of fixed costs. Seventh is rise in the variable costs. Eighth is fragmentation creates expensive litigation. Causes of subdivision and fragmentation. First is excessive pressure of population. The rights of inheritance has led to division of land arrange successive generation rendering the size of the land holding uneconomical. The farmer continue to maximize output from the limited agriculture land, which puts a large amount of pressure on the land and soil to produce more than it is natural capable of. वारसाच्या हक्काने भूमीचे विभाजन त्यामधील पिढ्यांमध्ये केले आहे, ज्याचे आकार एकर कमीत नाही. मर्यादित शेतजमिनीमधून उत्पादन जास्तीत जास्त उत्पादन करणे सुरू ठेवतात, ज्यामुळे नैसर्गिकरित्या सक्षम असलेल्यापेक्षा जास्त उत्पादन करण्यासाठी जमीन आणि मातीवर मोठा दबाव असतो. सेकंड कॉजेस इज द लॉ ऑफ इनहेरिटन्स. वारसा कायदा. मेंडेल प्रपोज्ड द लॉ ऑफ इनहेरिटन्स ऑफ ट्रेड्स फ्रॉम द फर्स्ट जनरेशन टू द नेक्स्ट जनरेशन. लॉ ऑफ इनहेरिटन्स इज मेड अप ऑफ थ्री लॉज. फर्स्ट इज लॉ ऑफ सेग्रेशन. सेकंड इज लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट. थर्ड लॉ इज लॉ ऑफ डॉमिनन्स. मेंडेल यांनी पहिल्या पिढीपासून पुढील पिढीपर्यंत गुणधर्माच्या वारसाचा कायदा प्रस्तावित केला आहे. वारसा कायदा तीन कायद्यामध्ये विभागला आहे. पहिला कायदा आहे वेगळ्या करण्याचा कायदा, दुसरा कायदा आहे स्वतंत्र वर्गीकरणाचा कायदा, आणि तिसरा कायदा आहे वर्चस्व कायदा. पहिला कायदा आहे द लॉ ऑफ सेग्रिगेशन. द लॉ ऑफ सेग्रिगेशन स्टेट दॅट ॲलील सेग्रिगेट रँडमली इन टू गॅमेट्स. When gametes are formed, each allele of one parent segregates randomly into the gametes, such that half of the parent's gametes carry each allele. वेगळ्या कायद्यात असे म्हणले आहे की allele स्वतंत्रपणे gametes मध्ये विभक्त होतात. जेव्हा gametes तयार होतात तेव्हा प्रत्येक पालकाच्या प्रत्येक alleles यामध्ये gametes विभागला जातो. जसे की पालकाच्या अर्ध्या गॅमेट्स प्रत्येक ॲलेल वाहून नेला जातो. त्यामध्ये दुसरा कायदा आहे द लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट. द प्रिन्सिपल ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट डिस्क्राइब हाऊ डिफरंट जीन्स इंडिपेंडेंटली सेपरेट फ्रॉम वन अनदर व्हेन रिप्रोडक्टिव्ह सेल डेव्हलप ड्युरिंग मियोसिस. द पेअर ऑफ होमोलॉगस क्रोमोझोम आर डिवाइडेड इन हाफ टू फॉर्म haploid cells and this separation or assortment of homologous chromosome is randomly. म्हणजे प्रजनन पेशी विकसित झाल्यावर स्वतंत्र जीन्स स्वतंत्रपणे एकमेकापासून विभक्त कसे होतात त्याचे वर्णन स्वतंत्र इंडिपेंडेंट असॉर्टमेंट सिद्धांत करते. मेओसिस वेळी होमोलॉगस क्रोमोझोमच्या जोड्या अर्ध्यामध्ये विभाजित केल्या जातात, त्यामुळे होमोलॉगस पेशी तयार होतात, आणि हे विभाजन किंवा वर्गीकरण होमोलॉगस क्रोमोझोमचे यादृच्छिक आहे. थर्ड लॉ इज लॉ ऑफ डॉमिनन्स. मेंडेल्स लॉ ऑफ डॉमिनन्स स्टेट्स दॅट इन अ हेट्रोझायगोट वन ट्रेट विल कॉन्सील द प्रेझेन्स ऑफ अनदर ट्रेट फॉर द सम कॅरेक्टरिस्टिक रॅदर दॅन बोथ ॲलेल्स कंट्रीब्युटिंग टू अ phenotype. The dominant alleles will be expressed exclusively. म्हणजे मेंडेलच्या आधी पल्ल्याचा कायदा असे नमूद करते की हेट्रोझायगोट मध्ये एक विशिष्ट त्याच वैशिष्ट्यासाठी दुसऱ्या लक्षणाची उपस्थित लपवून ठेवेल. फेनोटाइप योगदान देणाऱ्या
दोन्ही एलेल्स पेक्षा प्रबळ एलेल्स केवळ व्यक्त केले जातील. नेक्स्ट फोर्थ नंबर कॉजेस इज द डिक्लाइन ऑफ जॉइंट फॅमिली सिस्टीम. इंडस्ट्रियलायझेशन सो फार ॲज रुरल इकॉनॉमिक सिस्टीम वॉज कॉन्सर्न्ड दॅट जॉईंट फॅमिली वॉज अ युनिट ऑफ बोथ प्रोडक्शन अँड कन्झप्शन. फर्स्ट इज अर्बनायझेशन, सेकंड इज मॉडर्न एज्युकेशन, थर्ड इज एनलाइटमेंट ऑफ वुमन, फोर्थ इज इन्फ्लुएन्स ऑफ वेस्टर्न कल्चर, फिफ्थ इज ओव्हर पॉप्युलेशन, सिक्स्थ इज डेव्हलप मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन, सेवन्थ इज चेंज इन मॅनेजरियल सिस्टीम. The next causes is the decline of handicraft and village industries. Five factor depleting the Indian handicraft industry: processing and procuring raw material. Earlier raw material used by artisan were largely accessible due to the close links between the evolution of craft and locally available materials. Aggregation and mediator trade. फर्स्ट इज प्रोडक्शन, सेकंड इज मार्केट्स, थर्ड इज डिमांड. म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करणे आणि मिळवणे. यापूर्वी कारागिराने वापरलेल्या कच्चे माल हस्तकलेपेक्षा आणि स्थानिक पातळीवर असलेल्या साहित्याच्या अंतर्याच्या जवळच्या संबंधामुळे मोठ्या प्रमाणात प्रवेश योग्य होते. एकत्रीकरण आणि मध्यस्थ व्यापार. फर्स्ट इज उत्पादन, दुसरा आहे बाजारपेठ आणि तिसरा आहे मागणी. नेक्स्ट कॉज इज रुरल इंडिपेंडेंस. रुरल इंडिपेंडेंस इज अन इंडिकेटर ऑफ द वीक फायनान्शियल इन्स्ट्रक्टर ऑफ अवर कंट्री विच इन्क्लूड्स इनएबिलिटी ऑफ अवर इकॉनॉमिक सिस्टीम टू रीच टू द नीडी फार्मर्स, लँडलेस पीपल इन द विलेजेस अँड द ॲग्रिकल्चर वेज लेबर्स. ग्रामीण कर्जबाजारीपणा हा आपल्या देशातील कमकुवत आर्थिक पायाभूत सुविधांचा सूचक आहे, ज्यात आपली आर्थिक व्यवस्था गरजू शेतकरी, खेड्यामधील भूमिहीन लोक आणि शेती मजुरापर्यंत पोहोचणे अशक्य आहे. नेक्स्ट कॉजेस इज लँड रिफॉर्म्स मेजर्स. इन रिसेंट इयर सम स्टेट गव्हर्नमेंट इवन प्रपोज्ड फॉर रिलॅक्सेशन ऑफ सिलिंग अँड टेंडन्सी लॉज फॉर revitalization the land market. The government of Maharashtra has already proposed for upward revision of land ceiling for horticulture purpose. म्हणजे नवीन आर्थिक धोरण व जमीन बाजाराचे पुनर्जीवन करण्यासाठी कमाल मर्यादा आणि भाडेकरू कायदा शिथिल करण्याचा प्रस्तावित दिला महाराष्ट्र शासनाने प्रस्तावित दिला आहे. बागायती कामासाठी भूसंपादनाच्या जास्तीत जास्त मर्यादेचे पुनर्स्थापन करण्याचा प्रस्ताव यापूर्वी ठेवला आहे. रेमिडीज ऑर सोल्युशन फॉर सब डिव्हिजन अँड फ्रॅगमेंटेशन. फर्स्ट इज रिग्रुप्ड थ्रू द कोऑपरेटिव्ह, सेकंड इज फ्युचर प्रोहिबिटेड, थर्ड इज क्रिएशन ऑर इकॉनॉमिक होल्डिंग इज प्रोमोटेड, फोर्थ इज कोऑपरेटिव्ह फार्मिंग, फिफ्थ इज कन्सोलिडेशन. कन्सोलिडेशन, कन्सोलिडेशन ऑफ होल्डिंग, कन्सोलिडेशन ऑफ ॲग्रिकल्चरल होल्डिंग इज अ सोल्युशन टू रेमेडी द प्रॉब्लेम ऑफ स्कॅटर्ड ऑर फ्रॅगमेंटेड होल्डिंग. हियर कन्सोलिडेशन ऑफ लँड इंडिकेट्स ब्रिंगिंग द स्कॅटर्ड स्मॉल प्लॉट्स ऑफ लँड इन टू अ कॉम्पॅक्ट ब्लॉक अमॉंग द फॅनर्स इन कॉम्पॅक्ट मॅनर. म्हणजे कन्सोलिडेशन ऑफ लँड होल्डिंग मीन्स टू ब्रिंग टुगेदर डिफरंट पीसेस ऑफ लँड अँड मर्ज देम इन टू वन लँड, कन्वर्टिंग मेनी स्मॉल अँड फ्रॅगमेंटेड होल्डिंग इन टू वन बिग फार्म प्रोसेसिंग इन विच फार्मर्स फ्रॅगमेंटेड लँड होल्डिंग आर पुल्ड अँड देन आर रिअलॉटेड देम इन अ वे दॅट इच गेट्स अ सिंगल फार्म ऑफ हॅव्हिंग अ स्मॉल टोटल साईज and fertility like his previous fragmented land holding. म्हणजे होल्डिंग एकत्रीकरण विखुरलेल्या किंवा खंडित होल्डिंगच्या समस्यावर उपाय म्हणून कृषी धारणाचे एकत्रीकरण येथे जमिनीचे एकत्रीकरण म्हणजे विखुरलेले छोटे छोटे भूखंड कॉम्पॅक्ट ब्लॉकमध्ये आणणे आणि नंतर ते कॉम्पॅक्ट ब्लॉकला कॉम्पॅक्ट पद्धतीने फॅनर्स नियमाने सूचित करणे. What is the need of consolidation?
The land consolidation strategy is needed to ensure that necessary resources and assistance can be provided to farms and other rural residents in a coherent manner. A land consolidation strategy should recognize that rural society is diverse. Non-agriculture interests must be considered along with those agriculture. The farming sector itself comprises groups having very different interests and aspirations. It is accepted worldwide that one of the most important solutions concerning the future of agriculture activities is importance of rural land. Today in agriculture, land several countries and land consolidation works are performed for the purpose of increasing production and efficient accordingly ensuring of cropping. At the same time, land consolidation are used as an effective tool in sustainable rural development. कृषी उपक्रमाच्या भविष्यातील सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ग्रामीण जमीन सुधारणे. आज बऱ्याच देशांमधील कृषी जमिनीमध्ये उत्पादन व कार्यक्षमता वाढवण्याच्या उद्देशाने आणि त्यानुसार पिकाची परिस्थिती सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने भू एकत्रितपणाचा कामे केली जातात. त्याचवेळी जमीन एकत्रित करणं टिकाऊ ग्रामीण विकास योजनेमध्ये एक प्रभावी साधन म्हणून वापरले जाते. जमीन एकत्रीकरणाच्या धोरणाने हे समजले पाहिजे की ग्रामीण समाज वैविध्यपूर्ण आहे. कृषी क्षेत्रासह शेती नसलेल्या हितासंबंधाचा देखील विचार केला पाहिजे. स्वतः शेती क्षेत्रामध्ये खूप भिन्न रुची आणि आकांक्षा असलेले गट आहेत. उपजीविका असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये बऱ्याचदा इतर विरोधी नसतात. काही मालक निर्जीव शेतीचा उपयोग तात्पुरते मुकाबला करण्यासाठी वापरतात, तर इतरांसाठी काही कायमची असते. जमीन एकत्रीकरण त्यांना भूमिहीन करून शकत नाही. अर्थवेळ शेतकरी बहुतेक वेळेस शेती केवळ शेतीच्या मार्गावरच ठेवतात आणि त्याच्या उत्पन्नाची पूर्तता करतात आणि त्यांचे काम वाढवण्याची गरज नसते. बाजाराचे उत्पादन वाढवण्याची इच्छा असणारी छोटी कुटुंब शेतात आणि मोठ्या प्रमाणात व्यावसायिक शेतात सहसा त्यांचे कार्य वाढवण्याचे इच्छुक असतात. शेतकऱ्यांच्या गरजा देखील वैविध्य असतात. काहींना बदल नको असतात आणि खराब आकाराच्या पार्सलच्या समस्या कमी करू इच्छित आहेत आणि तरीही इतरांना त्यांचे आकार वाढवण्याची इच्छा आहे. काही शेतकऱ्यांना विस्तार सेवा यांत्रिक सामग्री प्रक्रिया सुविधा आणि विपणनासाठी सहकार्य आवश्यक आहे, तर इतरांनी या काही किंवा सर्व समस्यांचे निराकरण केले आहे. जमीन एकत्रीकरण केवळ मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे आकर्षक नाही, हे ग्रामीण समाजातील व्यापक क्रॉप सेशन आव्हान करायला हवे आणि शेतकऱ्यांच्या डेव्हलपमेंटसाठी नीड कन्सोलायडेशन म्हणजे एकत्रित जमीन एकत्रितपणा हे खूप महत्त्वाचं आहे. दिस इज अवर लास्ट पॉइंट ऑफ टॉपिक द पॅटर्न ऑफ एग्रीकल्चर होल्डिंग. पॉइंट इज बेनिफिट ऑफ कन्सोलायडेशन ऑफ लँड होल्डिंग, म्हणजे जमीन एकत्रीकरणाचे काय फायदे आहेत. First is increase the agriculture production. Second is reduction in land disputes. Third is increase the mechanization in agriculture. Fourth is land availability for public access, population, school and hospitals. Fifth is scientific method of cultivation, better irrigation, mechanization possible on consolidated holding reduces cost of production, increase the income. Sixth is save farmers time, energy and money in moving from one farm to other. Seventh is farmer feels encouraged to spend money on the improvement of his land. Eighth point is number of land is wasted in making boundaries between tiny farms. Last point is surplus land after consolidation can be used for construction of gardens, school, panchayat, roads, playgrounds for the benefit of entire villages.